यानंतर आता आपण थेट ठाण्यातल्या एका कार्यक्रमात जाऊयात. राज ठाकरे बोलतात. त्यांचं ऐकत होतो त्याच्यामुळे ते माझ्या मनाला इतकं भिडलंय. आज अभिजितने कुसुमाग्रजांचा अप्रकाशित कवितांचा संग्रह महाराष्ट्रासमोर आणलाय. तात्यासाहेबांना भेटायची मला एकदाच संधी मिळाली होती. मी माननीय बाळासाहेबांबरोबर नाशिकला असताना घरी गेलो होतो. काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना पाहिल्यानंतर लक्षात येतं की प्रतिभा म्हणजे काय असते, विद्वत्ता म्हणजे काय असते, जी त्यांच्या बघण्यात दिसण्यात आपल्याला त्यांचं जे असतं त्यातनं आपल्याला कळत असतं की ही व्यक्ती काय असेल, ती प्रतिभा त्याचं तेज कळत असतं आपल्याला. माननीय बाळासाहेब त्यांनी त्याच्या पाया पडले, मी पाया पडलो, बसलो होतो. तो एकच प्रसंग मला असं वाटतं मी मला अनुभवता आला. या सर्व कवी हे सर्व भाग्यवान कवी आहेत की ज्यांना त्यांचा इतका काळ सहवास लाभला. मला असं वाटतं आपल्याच लोकांना आपण मोठं करत नाही. मगाशी मला कोणीतरी बोलताना, आता इतके जण बोललेत, मी ज्याला इंग्लंडला गेलो असताना तिकडे ज्याला शेक्सपियरचं घर जेव्हा मी पाहिलं ते इतकं जपून ठेवलेली वास्तू, आपली लोक कोण, आमची माणसं किती मोठी, किती माणसं मोठी होऊन गेली, हे सतत आपल्यासमोर जे दाखवण्याचा जो प्रयत्न त्यांचा असतो तो आपला नसतो. आपल्याकडे असंच एखादं संमेलन भरतं, लोक येऊन बोलतात, पण पुढे काही होत नाही. भागवे सर मग अशी आपण जे बोलत होतात, माझी अशी विनंती आपल्याला की आपल्याला जे परमेश्वराने जी काही शब्दांची ताकद दिलेली आहे, जी आपल्या आजूबाजूला जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीवरती देखील जर समजा कवी बोलले तर कवींचंही महत्व वाढेल. आपल्या आजूबाजूला जे काही राजकीय वातावरण, जे काही गढूळ वातावरण जे झालेलं आहे, त्याच्यावरती ही भाष्य होणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे, त्याच वेळेला होणं गरजेचं आहे. मी मागे एकदा सांगलीला गेलो होतो एका संमेलनामध्ये, त्यावेळेला मी सांगितलं होतं कुठच्या राजकीय पक्ष बाजू घेणं किंवा विरोध करणं हा नाही, परंतु असलेल्या परिस्थितीवरती तुम्ही भाष्य करणं, त्याच वेळेला साहित्यिक पुढे आले पाहिजेत, त्याच वेळेला कवी पुढे आले पाहिजेत.